नमस्कार, मी रोहिणी मंडलिक रेसिपी चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण समर कोल्ड ड्रिंक चा 5वा प्रकार पाहत आहोत। पहिले 4ही प्रकार मस्त आहेत, आता हा 5वा प्रकार पाहणार आहोत। कलिंगड ज्यूस बनवण्यासाठी मी हाफ कलिंगड कट करून घेतला आहे, अर्धा लिंबू पिळून घेतला आहे, साखर 4 टेबलस्पून घेतली आहे आणि सेंधव मीठ घेतला आहे, याला काळं मीठही म्हणतात। प्रथम आपण कलिंगड कट करून घेऊया। मी ज्युसरचे जार घेतले आहे। आता आपण यामध्ये कलिंगडच्या फोडी घालूया, लेमन ज्यूस, साखर आणि सेंधव मीठ। आता आपण हे मिक्सर मधून फिरवून घेणार आहोत। मी बी काढलेलं नाही आहे, कारण आपण गाळून घेणार आहोत। मिक्सर मधून हे मिश्रण आपण फिरवून घेतलेलं आहे। आता आपण गाळून घेऊया, म्हणजे ज्या काही बिया शिल्लक असतील त्या वर राहतील। आता आपण हे ज्युसरच्या जारमध्ये घालणार आहोत आणि थोडं पाणी घालून हलवून आपण पुन्हा गाळून घेणार आहोत, म्हणजे जो काही अर्क असेल वॉटरमेलनचा तोही मिळेल। म्हणून आपण 2दा पाणी घालून गाळून घेणार आहोत। मी आईसचे क्यूब टाकले आहेत आणि असे आपले हे मस्तपैकी थंडगार वॉटरमेलन ज्यूस सर्व करण्यासाठी तयार आहे। अतिशय टेस्टी असं हे कलिंगड ज्यूस आपलं झालं आहे। नक्की ट्राय करून पहा
आणि अशा सुंदर सुंदर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीनं लाईक करा. आणि असेच आपण पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसह. थँक्यू.